तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला आपण सादर प्रणाम करून आपल्या या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. आज अद्वैत आचार्य यांचा एक मिनिट हा. श्री अद्वैत आचार्य यांचा आज आविर्भाव दिन आहे. म्हणजे अपिअरन्स डे. या दिवशी ते जन्माला आले. आणि अद्वैत आचार्य जे आपण पंचतत्व मंत्रामध्ये ज्यांचं नाव घेतो की श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद, श्री अद्वैत गदाधर आणि श्रीवासादि, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद, अद्वैत आचार्य गदाधर पंडित आणि श्रीवास ठाकूर, त्यापैकी अद्वैत आचार्य हे जे आहेत हे पंचतत्व मंत्रामधले म्हणजे पार्षद आहेत. चैतन्य महाप्रभूंचे हे पार्षद आहेत त्यांच्या काळातले. आणि त्यांनी भगवंतांना इतकी आळवणी केली, म्हणजे इतकी मनापासून आळवलं की हे सगळं या पृथ्वी तलावरती हे जे सगळं चाललेलं आहे तर तू लवकरात लवकर इथे प्रकट हो. आणि प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांच्या प्रार्थना ऐकून चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षापूर्वी या पृथ्वी तलावरती जन्म घेतलेला आहे. तर असे हे अद्वैत आचार्य, जे जसं म्हटलं की गदाधर पंडित राधाराणी, अद्वैत आचार्य शिवांची हे सगळे रूप आहेत, स्वरूप आहेत त्यांचे. आणि श्रीवास ठाकूर हे नारद मुनी म्हणजे भक्ताचं रिप्रेझेंटेशन करतायत. आणि चैतन्य महाप्रभू हे प्रत्यक्ष सांगितलं भगवंतांचे अवतार आहे आणि नित्यानंद त्यांचे विस्तार आहे. त्यांचा म्हणजेच बलराम जे भगवंतांचे भाऊ आहेत त्यांचा अवतार आहे. तर अशा प्रकारे या पंचतत्व मंत्राला आपण जेव्हा आळवतो तेव्हा आपण श्री हरे कृष्णाच्या महामंत्राला नंतर आपण सुरुवात करतो. कारण या पंचतत्व मंत्राने आपण कुठेतरी ती प्रार्थना करत असतो. आणि या गौर निताईला म्हणजे नित्यानंद प्रभू आणि प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू यांना आपण आळवणी करतो. म्हणूनच बऱ्याचदा बरेच भक्त विचारतात, जे उत्तर मला सिनियर डिव्होटीज कडनं मिळालेलं आहे की मंत्र नीट होत नाही. हरे कृष्णाचा महामंत्र म्हणताना म्हणजे मन चंचल आहे. 6व्या अध्यायातच आपण आता बघणार आहोत की चंचलही मन, भगवंतांना अर्जुन सांगतोय की इतकं इतकं चंचल मन आहे. पण हे सगळं शक्य नाहीये असं नाही, अशक्य नाहीये. आणि निश्चितच हे कठीण आहे. पण हा जो मार्ग आहे हा नामस्मरणाने नक्की शक्य आहे. आणि जसं आपण म्हटलेलं आहे, आणि म्हणून या नामस्मरणामध्ये तर ज्या प्रकारे चैतन्य महाप्रभूंनी हरिकृष्णाचा महामंत्र पृथ्वी तलावर आणलेला आहे, तर त्या महामंत्राला अडवून आपण निश्चितच या मनाला मार्गदर्शन करू शकतो. मनाला आपण निश्चितच बजावू शकतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे चंचल मन आहे, त्या मनाला निश्चितच आपल्याला काबूमध्ये ठेवायचं असतं. तरच आपण त्या महामंत्राला म्हणजे हरिकृष्ण महामंत्र म्हणताना मन का इकडे तिकडे सतत जातं आहे, तर त्यासाठी हा महातत्व पंचतत्व मंत्र म्हटला तर निश्चितच ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा पृथ्वी तलावरती आणलेला आहे, तर निश्चितच त्यांना आपण स्मरणात घेऊन आणि त्यांचं स्मरण करून ह्या महामंत्राला सुरुवात केली तर निश्चितच त्याच्यामध्ये कुठेतरी दृढता यायला मदत होईल असं आपल्याला सांगितलेलं आहे. आपण पुढे जाऊया. अध्याय 6वा ध्यान योग चालू आहे आपला, आत्मसंयम योग. आणि त्याच्यामधला हा 24वा श्लोक आहे. सनिश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्ण चेतसा संकल्प प्रभवान कामान् त्यक्त्वा सर्वान् शेषतः मनस्सैवेन्द्रियग्रामं विनियम्य समन्ततः.
कोणाला वाचण्याची इच्छा आहे का? हरे माताजी मी वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे मनुष्याने दृढ निश्चयाने आणि श्रद्धेने योगाभ्यास मध्ये युक्त झाले पाहिजे आणि त्याने योग मार्गातून विचलित होऊ नये. मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेले सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूंनी संयमित केले पाहिजे. तात्पर्य: योगाच्या अभ्यासाने दृढ निश्चय असावे आणि विचलित न होता धैर्याने अभ्यास करावा. मनुष्याला अंतिम यशप्राप्तीची शाश्वती असली पाहिजे आणि यशप्राप्तीमध्ये जरी विलंब लागला तरी त्याने निरुत्साही न होता दृढ निश्चय होऊन एक योग अभ्यास केला पाहिजे. खडतर अभ्यासाला नक्कीच यश प्राप्त होते. भक्ती योगाबद्दल रूप गोस्वामी सांगतात की, माताजी वाचता हा? हो हो. उत्साहात, निश्चयात, धैर्यात, तत्तत् कर्म प्रवर्तनात, संगत्यागस्ततो वृत्तेः षड्भिर्भक्तिः प्रसिद्ध्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अंतःकरणपूर्वक उत्साह, निश्चय आणि धैर्याने भक्ताच्या सत्संगामध्ये विहित कर्माचे पालन करून व पूर्णपणे सद्गुणाने युक्त होऊन कार्य केल्यामुळे मनुष्य यशस्वीपणे भक्तियोगाचे अनुसरण करू शकतो. उपदेशमृत 3. धैर्याच्या बाबतीत सांगायचे झाल्यास समुद्राच्या लाटांमध्ये अंडी हरवलेले टिटवीचे उदाहरण मनुष्याने अनुसरले पाहिजे. एका टिटवीने समुद्रकिनाऱ्यावर आपली अंडी घातली होती, परंतु महासागराने आपल्या लाटेबरोबर ती अंडी वाहून नेली. हे पाहून टिटवी अत्यंत क्षुब्ध झाली आणि तिने सागराला आपली अंडी परत देण्यास सांगितले. समुद्राने तिच्या विनंतीकडे लक्ष दिले नाही, म्हणून तिने समुद्र आटवण्यास निश्चय केला. तिने आपल्या लहानशा चोचीने पाणी आणण्यास सुरुवात केली आणि तिच्या अशक्यप्राय धैर्याकडे पाहून माताजी दिसत नाही. नमस्कार. सर्वजण तिचा उपवास करू लागले. तिच्या धैर्याची वार्ता सर्वत्र पसरली आणि शेवटी भगवान श्री विष्णुवाहन महाकाय गरुडाच्या कानी ही गोष्ट लक्षात गेली. त्याला आपल्या बहिणीबद्दल करुणा वाटली आणि म्हणून तो टिटवीला पाहण्यास आला. लहानशा टिटवीचे धैर्य पाहून गरुड तिच्यावर प्रसन्न झाला आणि त्याने टिटवीला मदत करण्याचे आश्वासन दिले. याप्रमाणे गरुडाने तात्काळ समुद्राला टिटवीची अंडी परत देण्यास सांगितले, अन्यथा तो स्वतः समुद्राला आटविण्याचे टिटवीचे काम पत्करील. यामुळे समुद्र भयभीत झाला आणि त्याने टिटवीला अंडी परत केली. अशा प्रकारे गरुडाच्या कृपेने टिटवी अतिशय आनंद झाली. त्याचप्रमाणे योगाभ्यास, विशेष करून कृष्ण भावनायुक्त भक्तियोग म्हणजे एक कठीण गो असल्याप्रमाणे वाटेल, परंतु जो कोणी दृढतेने नियमाचे पालन करतो त्याला भगवंत नक्कीच सहाय्य करतात, कारण ते स्वतःला मदत करतात त्याला भगवंत मदत करतात. हरे कृष्ण माताजी. किती सुंदर उदाहरण दिलेलं आहे आपल्याला आणि प्रभुपादांनी खूप छान समजावून सांगितलेलं आहे की मनुष्याने दृढ निश्चय आहे, हा जो निश्चय आहे, आणि म्हणूनच त्यांनी योग मार्गातून विचलित होऊ नये. आणि मानसिक तर्कामुळे कसं आहे की बघा, आपण पुन्हा मनाचं सगळं, कारण हा सगळा अध्याय आहे तो मनावरच सांगतोय सगळं, कारण आत्मसंयम योग, हा आत्मसंयम योग काय, तो मनाला तुमचं मार्गदर्शन करायचं आहे, मनाला तुमच्या कुठेतरी निश्चितपणे नियंत्रित करायचं आहे. या मनाला माइंड करायचं, माइंड युअर माइंड आपण म्हणतो ना, की कशा प्रकारे स्वतःच्या मनाला आपण मार्गदर्शन करून त्याला त्या प्रॉपर ट्रॅकवर ठेवायचं आहे. गेल्या अध्यायात आपण बघितलं, गेल्या श्लोकांमध्ये, की मन हा आपला मित्रही बनू शकतो, शत्रूही बनू शकतो, पण त्याला मित्र बनवून ठेवायचं, त्याला आपला शत्रू कधीच बनवता कामा नये. कारण कसं आहे की मनाच्या कह्यात आपण जायचं नाही, तर मनाला आपल्या ताब्यात ठेवायचंय. की इंद्रिय आणि ती बुद्धी जी आहे, ती मन, इंद्रिय आणि बुद्धी याच्यावरती ती वासना बसतीये, पण त्या मनाच्या ज्या दोऱ्या आहेत, इंद्रियांच्या दोऱ्या मनाच्या हातात आहेत, आणि त्या मनाला म्हणूनच निश्चितपणे जर आपण नियंत्रित ठेवलं, ताब्यात ठेवलं, तर ती बुद्धी ही सत्सद विवेक बुद्धीप्रमाणे काम करते. नाहीतर ती कुठेतरी बुद्धी मग काय म्हणतो ना, बुद्धीचा नाश व्हायला लागतो. कारण
मन जर ताब्यात नसेल तर मग त्या बुद्धीचाही नाश आहे. तर हे सगळं कसं शक्य आहे? तर खूप सुंदर आपल्याला त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारे विचलित व्हायचं नाही. यश प्राप्तीमध्ये जरी विरंभ लागला तरी त्याने निरुत्साही न होता दृढ, कारण शेवटी कसं आहे ना की पेशन्स, तुमचा दृढ निश्चय, डिटर्मिनेशन इज इम्पॉर्टंट. तुमचं जर दृढता मनामध्ये असली, प्रल्हाद महाराजांची दृढता इतकी होती की भगवंत आहेत, माझं रक्षण करणार आहेत, आणि म्हणूनच त्या खांबातून तिथे प्रकट झालेले आहेत भगवंत. कारण जो स्वतःला मदत करतो तो भगवंत त्याला निश्चित मदत करतात. आणि म्हणून ती दृढता, त्याचे डिटर्मिनेशन आहे की येस, भगवंतांची भक्ती अशीच वरवर नाही करायची. तिथे कुठेतरी खूप दृढता, खूप खोलपणा दिसली पाहिजे. आणि म्हणूनच रूप गोस्वामींनी खूप छान सांगितलेलं आहे की उत्साहात, निश्चयात, धैर्यात, तत्तत कर्म प्रवर्तनात संगत त्यागो ततो वृत्ते षड्भीर भक्ती प्रसिद्ध होती. की उत्साह, धैर्य, निश्चय आणि भक्तांचा संग या सगळ्यामध्ये विहित कार्याचे पालन करून पूर्णपणे सत्वगुणाने युक्त होऊन कार्य केल्यामुळे या सगळ्याच कुठेतरी उत्साह पाहिजे, दृढ निश्चयता पाहिजे आहे, आणि भक्तांचा संग. कारण श्रद्धेची वाढ कशाने होणार आहे? साधू संघाने. कारण तो साधू संघ हा सतत पाहिजे. नाहीतर माया आहे की झपटले, माया झपटले. कारण ती कुठेही आपण जर इतर प्रकृतीमध्ये आणि थोड्याच वेळासाठी आपण जरी स्वतःला कुठेतरी आपण प्रपंचात आहोत, जबाबदाऱ्या आहेत, पण तिथे कुठेतरी विस्मरण नको. आणि म्हणून तिथेच कुठेतरी मग माया निश्चितच पटकन झडप घालते. आणि म्हणून त्या प्रकारे भगवंत सांगताय तिथे, रूप गोस्वामीने छान सांगितलेलं आहे की ती दृढता, निश्चयता, मग बरी विलंब लागू दे, बेबी स्टेप्सने जायचंय हो, पटकन झडप नाही घालायची. कारण काय जादू फिरवल्यासारखं की पहिली, दुसरी, तिसरी, मग 10वीत जातो, मग 12वी, मग ग्रॅज्युएशन आहे, मग पुढचं असतं. डायरेक्ट कोणी देणार आहे का हो तुम्हाला नोकरी? का डायरेक्ट तुम्हाला कोणी 12वीला बसवणार आहे? उद्या सांगायला जाल तर तसं नाही. शेवटी ती बेबी स्टेप्स तुम्ही, मग त्याला वेळ लागला तरी चालेल, पण तिथे डिसअपॉइंटमेंट नको, तिथे कुठेतरी इम्पेशन्स नको, तिथे कुठेतरी तो निरुत्साह, कुठेतरी उदास व्हायचं आणि आता म्हणजे निराश होऊन गेलं, मला आता नाहीच काय म्हणत नाही. ती दृढता कायम टिकवणं, तो पेशन्स कायम टिकवणं महत्वाचं आहे. आणि त्यासाठी खूप सुंदर उदाहरण दिले या चिमणीची किंवा टिटवीची गोष्ट आहे की त्याची अंडी हरवतात समुद्रामध्ये, आणि त्या समुद्राला एवढीशी ती टिटवी, एवढीशी चिमणी, पण काय तिच्यामध्ये डिटर्मिनेशन आहे बघा, की काय तिच्यामध्ये ती दृढता आहे की तिने धमकी दिली त्या सागराला, तू अंडी परत दे, नाही तर मी काय करेन, तुझं समुद्र आटवून टाकेन पूर्ण. एवढीशी ती चिमणी, आणि ती आपल्या चोचीने काय करणार आहे तर समुद्र आटवायला निघाली हो. आणि हे बघून गरुडानं तिचे खरोखर म्हणजे धैर्याची तिची वार्ता आहे ती अशी पसरली म्हणजे वाऱ्यासारखी. आणि त्याप्रमाणे गरुडांच्या गाणी गेली. त्या गरुडांनी म्हणजे बहिणीबद्दल, त्या गरुडाला आपल्या त्या बहिणीबद्दल करुणा वाटते. भगवंतांचं वाहन गरुड म्हणजे. आणि म्हणूनच त्या टिटवीला पाहण्यासाठी तो आलेला आहे. आणि मग ते धैर्य बघून मात्र गरुड प्रसन्न झाला आणि त्याने समुद्राला धमकी दिली, तू तिची अंडी दे, नाही तर मी खरोखरच तुला खाली करेन. ते गरुड काही करू शकतो ना. त्याच्यामुळे मग समुद्र भयभीत झाला आणि त्यांनी टिटवीची अंडी परत केली. अशा प्रकारे गरुडाच्या कृपेत जो स्वतःला मदत करतो, इतकं स्वतःवरती विश्वास आहे, निश्चितच भगवंत त्याला मदत करतात. म्हणून ती दृढता कायम टिकवणं, कुठेही चढ उतार झाले तरी पण ती दृढता कमी जास्त नाही झाली पाहिजे. ती कुठे कमी नको व्हायला, ती वाढली पाहिजे. आणि दॅट इज हाऊ इट शुड बी. पण ते खूप कठीण आहे, सांगणं सोपं आहे, पण त्याच्यासाठी काय करायचंय? त्याच्यासाठी त्या मनाला मार्गदर्शन करायचं, म्हणून नामस्मरण करायचं, त्याचं सामर्थ्य वाढवायचंय की जेणेकरून तो निरुत्साही होणार नाही. ते निरुत्साही न होता डिप्रेशनमध्ये, मग सो कॉल्ड डिप्रेशन नावाचं, कारण प्रचलित झालाय शब्द आता, म्हणजे ज्याच्या त्याच्या तोंडी, म्हणजे लहान लहान मुलांच्या तोंडी पण अरे डिप्रेसिंग वाटते, एवढं म्हणजे कशामध्ये, कुठल्या गोष्टीमध्ये, की इतकं काय मिळत नाही म्हणून डिप्रेसिंग वाटते. तर आता म्हणजे ते अशी ट्रेंड झालेला आहे की अरे एवढीशी नाही मिळाली गोष्ट तर लगेच डिप्रेस व्हायला होतं. पण का? थोडासा पेशन्स, दृढता, ती निरुत्साह न होता कुठेतरी तो उत्साह, तो पेशन्स कायम ठेवायचा. आणि तरच आपण त्या मनाला असं ना स्ट्रॉंग बनवू शकणार आहे, आपण त्याचं सामर्थ्य वाढवू शकणार, तरच हे शक्य. शनैः शनैरूपर मेद बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थम मनः कृत्वा न किंचिदपि निश्चिंतयेत. असा सलग श्लोक दिसतोय तो. सो हरे कृष्ण. वाचायचंय कोणाला? योजना माताजी, मीनल माताजी, पुष्पा माताजी. मी बाहेर नक्की पडायच्या मीनल. आधी वाचून घेऊ का एखाद दोन श्लोक? येस येस, नक्की जमत असेल तर नक्की. हरे कृष्ण. हरे. 25वा श्लोक. हळूहळू क्रमशः दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे
समाधीमध्ये मनुष्याने स्थित झाले पाहिजे आणि याप्रमाणे मन केवळ आत्म्यावर स्थिर केले पाहिजे व इतर कशाचाही विचार करू नये. 26 तात्पर्य योग्य 26 विश्वास. काय झालं? याचं तात्पर्य हा ठीक आहे 26वा पण वाचून घेऊ का? येस नाही 25चं तात्पर्य वाचा. त्याचं तात्पर्य आहे. येस तात्पर्य तेच 25चं तात्पर्य वाचले. येस माताजी. योग्य विश्वास आणि बुद्धीद्वारे मनुष्याने क्रमशः इंद्रियांच्या क्रियांचा लय केला पाहिजे. त्यालाच प्रत्याहार असे म्हणतात. दृढ विश्वास, ध्यान आणि इंद्रिय निग्रह याद्वारे मन संयमित करून मनाला समाधीस्थ करावे. त्यावेळी देहात्म बुद्धीमुळे प्रभावित होण्याची शक्यता राहत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भौतिक शरीर असेपर्यंत जरी मनुष्याचा भौतिक प्रकृतीशी संपर्क असला तरी त्याने इंद्रिय तृप्ती करण्याचा विचार करू नये. परमात्म्याच्या आनंदा व्यतिरिक्त इतर कोणत्याही आनंदाचा त्याने विचार करू नये. कृष्णपणे प्राप्त होते. हरे कृष्ण हरे कृष्ण. प्रत्याहार त्यांनी पुढची पायरी सांगितली. ठीक आहे 26 पण वाचून घ्या माताजी चालेल. बर. यतो यतो निश्चलति मनश्चंचलमस्थिरं ततस्ततो नियम्येत दात्मन्यैव वशं नयेत. अर्थ त्याचा, आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते खेचून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. तात्पर्य मनाचा स्वभाव चंचल आणि अस्थिर आहे, परंतु आत्मसाक्षात्कारी योगी व्यक्तीने मनाद्वारे वश न होता मनाला वश केले पाहिजे. परंतु आत्मसाक्षात्कारी योगी व्यक्तीने मनाद्वारे वश न होता मनाला वश केले पाहिजे. जो मनाला आणि इंद्रियांनाही संयमित करतो त्याला गोस्वामी किंवा स्वामी असे म्हणतात आणि मनाचे ज्याच्यावरती नियंत्रण आहे त्याला गोदास किंवा इंद्रियांचा दास असे म्हणतात. गोस्वामी व्यक्तीला इंद्रिय सुखाची पातळी माहीत असते. दिव्य इंद्रिय सुखामध्ये इंद्रिये ही इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश श्रीकृष्ण यांच्या सेवेमध्ये युक्त असतात. विशुद्ध इंद्रियांद्वारे केलेल्या श्रीकृष्णांच्या सेवेला कृष्ण भावना असे म्हणतात. इंद्रियांना पूर्णपणे नियंत्रित करण्याचा हाच मार्ग आहे. अधिक काय सांगावे, योगाभ्यासाची हीच परमसिद्धी आहे. ह्याला हरे जरा कृष्ण थोडस माताजी. एक्सप्लेनेशन लागेल असं वाटतंय. नक्की नक्की माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. येस येस माताजी. हरे कृष्ण. आणि इथे जे सगळे आपल्याला मनाविषयी सांगतायत, शनैः शनैः रूपर मध्ये मेद बुद्ध्या धृती गृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किंचिदपि चिंतयेत. मनः कृत्वा न किंचिदपि. इथे कुठेतरी मनुष्याने त्या मनाला म्हणजे पुन्हा कसं दिलंय बघा की आधीच्या याच्यामध्ये आपल्याला दृढ विश्वास, कुठेतरी हे शक्य नाहीये असं नाहीये, हे अशक्य नाहीये, कठीण आहे थोडंसं, निश्चितच थोडा वेळ लागेल, पण तो पेशन्स ठेवायचा आहे, ती दृढता ठेवायची, ते डिटर्मिनेशन कायम राहिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी काय सांगितलंय की दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधीमध्ये मनुष्याने स्थित झाले पाहिजे. आता आपण हे जे अष्टांग योग बघतो आहोत त्याच्यामध्ये यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी असे हे 8 अंग आहेत ज्याला आपण समजून घेतोय की यम नियमांमध्ये आपण बघितलं की कसं आसन असावं, कुठे उंचीवर असावं, किती वर असावं, किती खाली असावं, कुठल्या लेवलला असावं, मनुष्याने एकांतामध्ये बसावं, कारण कुठेतरी त्याला ती एक ते आपण म्हणतो ना की सेक्युलर प्लेस म्हणजे कुठेतरी स्वतःवरती केंद्रित करण्यासाठी आणि ते मेडिटेट करण्यासाठी, ते ध्यान लावण्यासाठी त्याने इतर गोष्टींपासून स्वतःला म्हणजे भौतिकतेपासून स्वतःला कुठेतरी वेगळं ठेवावं. आणि म्हणूनच या सगळ्यांबरोबरच दृढ विश्वासाने युक्त झालेल्या बुद्धीद्वारे समाधीमध्ये मनुष्याने स्थित झाले पाहिजे. याप्रमाणे मन केवळ आत्म्यावर स्थिर केले पाहिजे व इतर कशाचाही विचार. पुन्हा तेच सांगण्यात आलेले की आत्मसाक्षात्कार होणं म्हणजे काय, निश्चित की तुम्ही तुमच्या बॉडीली कन्सेप्शनचा विचार न करता तुम्ही मी शरीर नाही मी आत्मा आहे हे गुह्य ज्ञान जे भगवंतांनी दिलेलं आहे ते कायम लक्षात ठेवणं आणि म्हणूनच त्याला कुठेतरी इम्प्लिमेंट करणं
की आपण आपल्या बॉडीली कन्सेप्शनचा विचार करतो, म्हणूनच आपल्याला या भौतिकतेमध्ये पुन्हा पुन्हा गुंतून राहतो आणि ती इंद्रिय, मन आणि बुद्धी या तिन्ही वरती याचा निश्चितपणे परिणाम होत असतो. आणि म्हणूनच या सगळ्याद्वारे आपण योग्य विश्वास आणि बुद्धीद्वारे इंद्रियांच्या क्रियांचा लय केला पाहिजे, की त्या इंद्रियांना आपण नियंत्रित केलं पाहिजे. आणि म्हणूनच जे 5 घोडे मी कायम ते इंद्रिय सांगते, की कान, नाक, डोळे, जीभ आणि जीव त्वचा, ही जी 5 इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय ही आपले 5 घोडे आहेत, ज्याचे लगाम त्या मनाच्या हातात आहे आणि त्या मनाची दोरी ही बुद्धीच्या हातात आहे. आणि तो आत्मा तिथे आरूढ झालेला आहे, बुद्धी त्याचं सारथ्य करतीये, पण त्या आत्मा तिथे आरूढ झालेला आहे याची कल्पनाच नाहीये, कारण फक्त मन हे इंद्रिय याच्याच कयात आहे. मन हे इंद्रियांच्या कयात गेलेलं आहे, त्याला आत्मिक भावनेचा कुठेच विचार केला जात नाही, तिथे कुठेतरी त्याला त्याची कुठेच जाणीव नाही. आणि म्हणूनच देहात्म बुद्धीमुळे प्रभावित होण्याची कधी शक्यता राहत नाही, जेव्हा तो मन, बुद्धी आणि इंद्रियांना नियंत्रित करतो. तिथे कुठेतरी बॉडीली कन्सेप्शन पासून तो स्वतःला दूर सारून त्या आत्मिक पातळीवर विचार करू शकतो. आणि म्हणूनच त्याने भौतिक शरीर असेपर्यंत तरी मनुष्याचा भौतिक प्रकृतीशी संबंध असला तरी इंद्रिय तृप्तीचा, मग शेवटी हे चॅलेंजिंग आहे. हो, खूप कठीण आहे. सगळं आजूबाजूला भौतिकता आहे, प्रकृती आहे, प्रपंच आहे, पण त्याच्यातनं स्वतःला कसं संतुलित ठेवायचंय, नियंत्रित ठेवायचं आहे, हे महत्वाचं आहे. आणि मग इथे म्हणूनच आत्म इंद्रियांवांचे तारो नाम काम, पण श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम. आणि म्हणूनच श्रीकृष्णांच्या आनंदा व्यतिरिक्त इतर कुठल्याही आनंद, म्हणून सर्वम कृष्णार्पण करताय, सगळ्या गोष्टी प्रपंचात जबाबदाऱ्या पाडतायत, हे सगळं करता, पण निश्चितच तिथे ती कृतज्ञता, तिथे विस्मरण झालेलं आहे भगवंतांचं. आणि म्हणूनच मग फक्त मी आणि माझं आणि मला आणि माझ्या एवढ्याच गोष्टीमध्ये फक्त गुंतलेलं आहे ते मन, कारण ते भौतिकतेमध्ये आलेलं आहे आणि ते 3 गुणांच्या प्रभावाखाली आचरित करतंय. कारण तो आत्मा कुठेतरी कंटॅमिनेट होतोय, इम्प्युअर होतोय का? कारण तो शारीरिक पातळीवर विचार करून तो त्या भौतिकतेमध्ये गुरफटला जातो. कृष्ण भावनेच्या प्रत्यक्ष आचरणाने ही सहज, मग कृष्ण भावना म्हणजे काय हो, तर आपण आधीच्या अध्यायांमध्ये आणि याही अध्यायाच्या सुरुवातीच्या श्लोकांमध्ये की ती परिपूर्ण योगी म्हटलेला आहे, तो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे, ज्याने त्या मनाला आणि इंद्रियांना, बुद्धीला पूर्णपणे अशा प्रकारे तयार केलेला आहे की जे काही करतो आहे ते भगवंतांच्या संतुष्टासाठी करतोय. मग तिथे कुठेही, जसं 5व्या अध्यायात अर्जुनाला जो प्रश्न पडला होता, की मग तिथे संन्यास घेतला जात नाही, तो संन्यास न घेता तेच कर्म जेव्हा कृष्ण भावना भावित केलं जातं, तिथे तेच, त्यालाच सर्वात श्रेष्ठ रिनन्सिएशन म्हटलंय, की तेच सर्वात श्रेष्ठ त्याग आहे जेव्हा ते भगवंतांसाठी केलं जातं. आणि म्हणूनच अशा प्रकारे ही गोष्ट जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे की मनाला भरकटू न देता त्या मनाला कशा प्रकारे नियंत्रित, माइंड युअर माइंड अँड ट्रेन युअर माइंड, या सगळ्या श्लोकांमधून आपल्याला एकच जाणून घ्यायचंय की ट्रेन युअर माइंड, त्या मनाला मार्गदर्शन करायचं. आणि म्हणून मनाला वश करणं, की मनाला, जसं मी रिमोट कंट्रोलचं उदाहरण दिलं, टीव्ही लावायचंय, टीव्ही बघायचंय कोणाला, तो रिमोट काही तुम्हाला उचलून सांगत नाही मला घे आणि लाव आणि टीव्ही बघ. तुम्ही रिमोट उचलताय आणि टीव्ही लावताय, तुम्हीच्या रिमोटच्या कशासाठी याच्यात आहे, रिमोट तुमच्या हातात पाहिजे. तसंच ते मन तुमच्या हातात पाहिजे. मग तुम्हीच्या मनाच्या कंट्रोलमध्ये जाता कामा नये. आणि म्हणूनच मग जिथे मनाला आणि इंद्रियांनाही जो संयमित करतो, तो त्याला म्हटलेलं गो स्वामी. गो म्हणजे इंद्रिय आणि स्वामी म्हणजे इंद्रियांचा स्वामी. आणि जो मनाच्या ताब्यात जातोय तो गोदासा, जो इंद्रियांचा, मनाचा दास होतो. म्हणून जे गोस्वामी म्हटलेले आहे, षट गोस्वामी, रूप गोस्वामी, जीव गोस्वामी, हे सगळे जे गोस्वामी आहेत, सनातन गोस्वामी, हे चैतन्य महाप्रभूंचे सगळे पार्षद, आणि त्यांना गोस्वामी म्हटलेले आहे. त्यांनी जसं ऋषिकेश हे जसं इंद्रियांना स्वतःच्या नियंत्रित करतायत आणि त्याचबरोबर ते परमात्म्याच्या स्वरूपामध्ये आहेत, ते सगळ्यांची इंद्रिय नियंत्रित करू शकतात, त्याचप्रमाणे आपण स्वतःला नियंत्रित करणं म्हणजेच गोस्वामी, त्या इंद्रियांवर स्वामित्व मिळवण्यासारखं. नाहीतर त्या इंद्रिय आणि मन आणि त्याच्या ताब्यात जाणं
म्हणजे निश्चितच त्याचं दास बनणं, त्याचं सर्वंट बनणं, की येस तू म्हणतोयस ना तसं. म्हणून जेव्हा आपण तथाकथित जे आता मी म्हटलं की डिप्रेशन मध्ये जाणं किंवा मनाची निराशा किंवा आपण नैराश्य येणं, हे नैराश्य म्हणजे कुठेतरी त्या मनाला तुम्ही मनाच्या ताब्यात तुम्ही जाताय, ते म्हणेल तसं तुम्ही करता आहात. आणि म्हणून ते तुम्हाला सांगते नाही तू बरा नाहीयेस, नाही तू हे नाही करू शकत, ते नाही करू शकत, हे नाहीये तुझ्यामध्ये, ते नाहीये तुझ्यामध्ये. ही सगळी नैराश्य तुमच्यामध्ये ते आणतंय. पण तुम्ही त्याला बजवा रे, तुम्ही त्याला एकदम ठामपणे बजवा. मी नाहीये मी काय तुझा कुठल्याही प्रकारचं सर्वंट नाहीये, तुझा दास नाहीये मी. आणि त्याप्रमाणे त्याला नियंत्रित करायचंय, त्याप्रमाणे त्याला संयमित करायचंय. अशा प्रकारे यालाच श्रीकृष्णांसाठी जेव्हा मन इंद्रिय जेव्हा एंगेज केली जातात, तेव्हा त्यांना जेव्हा त्या सेवेमध्ये आपण जेव्हा पूर्णपणे काय म्हणतात ना त्याला एंगेज करतो, तेव्हा त्यांना त्यांच्यामध्येच गुंतवून ठेवतो, तेव्हा निश्चितच मग ते कुठेतरी सैरभैर होण्याचा चान्सच नाही. आणि म्हणूनच इंद्रिय आणि मन नियंत्रित करण्याचा हा सगळ्यात सुलभ मार्ग आहे. म्हणून ज्या भक्ती मार्गाला पुन्हा पुन्हा सांगितलंय, अत्यंत गोडीचा, अत्यंत सुलभ असा मार्ग आहे. आणि हीच योगाभ्यासाची परमसिद्धी आहे. मग समाधीस्थ अवस्था म्हणजे काय? भक्ती योगाचा शेवटचा टप्पा आहे, जिथे भगवंतांशी जोडले जातात. प्रशांत मनसं ह्येनं योगिनं सुखमुत्तमं उपैति शांत रजसं ब्रह्मभूत कल्मषम ब्रह्मभूतम कल्मषम. हरे कृष्णा. कोणाला वाचायचं आहे? हरे कृष्ण माताजी, वाचू का? हरे कृष्ण वाचा. हा. ज्या योगी मनुष्याचे मन माझ्यावर स्थित झाले आहे त्याला निश्चितच दिव्य सुखाची परमावधी प्राप्त होते. तो रजोगुणाच्या पलीकडे असतो. त्याला ब्रह्माशी असलेल्या गुणात्मक स्वरूपाचा साक्षात्कार होतो आणि याप्रमाणे तो आपल्या पूर्व कर्मफलांपासून मुक्त होतो. तात्पर्य: भौतिक दोषातून मुक्त होणे आणि भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये स्थित होणे म्हणजेच ब्रह्मभूत अवस्था होय. मदभक्तीम लभते पराम. भगवद्गीता 18.54. जोपर्यंत मनुष्याचे मन भगवंतांच्या चरणकमलांवर स्थित होत नाही तोपर्यंत तो ब्रह्मभूत अवस्थेमध्ये राहू शकत नाही. सवय मनः कृष्ण पदारविंदयोः. भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये निरंतर युक्त राहणे किंवा कृष्ण भावना भावित राहणे म्हणजेच सर्व भौतिक दोषातून आणि रजोगुणातून मुक्त होणे होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 27-28 वाचाल ना त्याची? मी श्लोक वाचू का? तुम्ही वाचू शकता? नाही, श्लोक वाचा माताजी. ओके. युज्यन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतं सुखमश्नुते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे योगाभ्यासामध्ये निरंतर युक्त असलेला योगी सर्व भौतिक दोषांतून मुक्त होतो आणि भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये परिपूर्ण सुखाच्या परमोच्च अवस्थेची प्राप्ती करतो. तात्पर्य: आत्मसाक्षात्कार म्हणजे भगवंतांशी संबंधित असलेले वैधानिक स्वरूप जाणणे होय. जीव हा भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांची दिव्य सेवा करणे हेच त्याचे स्वरूप आहे. ब्रह्माशी असणाऱ्या या दिव्य संबंधालाच ब्रह्म संस्पर्श असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. येस, आपण 2-2 श्लोक घेतोय म्हणून, कारण छोटे तात्पर्य आहेत आणि मुख्य सगळं जे दिलेलं आहे ते मनावरती दिलेलं आहे. म्हटलं आधी सुद्धा म्हटलं तसं की कशा प्रकारे या मनाला नियंत्रित करायचंय. मग या मनाला जेव्हा तुम्ही एंगेज ठेवाल कशामध्ये, तर भगवत सेवेमध्ये, भगवंतांच्या नामस्मरणामध्ये. आणि म्हणूनच जेव्हा भगवंतांवर मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तैव्यम मात्मानं परायणा. भगवंत पुढे जाऊन सांगतायत, 9व्या अध्यायातही सांगितलं आणि पुन्हा 18व्या अध्यायातही भगवंतांनी पुन्हा सांगितलेलं की मनमना भव मद्भक्तो, की माझ्यावर तुझं मन आणि बुद्धी स्थिर झाली. आणि ज्याचं मन आणि बुद्धी स्थिर होतीये ते निश्चितच कुठेतरी त्यांना सुखाची परमावधी प्राप्त होते. तो रजोगुणाच्या पलीकडे जातो. मग तिथे आकांक्षा, तिथे हाव, ग्रीड, कुठल्याही प्रकारची म्हणतो ना की हे हवंय ते हवंय. कारण रजोगुण म्हणजे काय, तर रजोगुण हा कुठेतरी आकांक्षेचा गुण आहे, कुठेतरी वासना त्याची जागृत होत असते. आणि ग्रीड म्हणजे सगळ्या पुण्य गोष्टी केल्या जातात, चांगल्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे आपण म्हणतो की पुण्य मिळवलं जातं तिथे, पण तिथे सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे तो सगळा. का? कारण माझ्यासाठी सगळं, मला हे करण्यासाठी. तिथला तो मी हलत नाही अजून. त्यांनी भगवंत, तिथे भगवंत नाहीये आणि भगवंत निश्चितच मिसिंग आहेत तिथे. आणि म्हणूनच या रजोगुणाच्या पलीकडे कोण जातोय, तर ज्याने या
परमावधी अवस्थेला प्राप्त केलेली आहे, भगवंतांवर मन स्थित करण्याचा प्रयत्न केलाय, तो त्या सत्वगुणामध्ये जातोय, म्हणजे रजोगुणाच्या पलीकडे जातोय. आणि म्हणूनच ब्रह्माशी गुणात्मक असलेल्या स्वरूपाचा साक्षात्कार होतो. त्याप्रमाणे तो स्वतःला ब्रह्मभूत, आणि म्हणूनच अशा प्रकारे तो स्वतःला निश्चितच त्या अवस्थेमध्ये आणू शकतो जिथे तो भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये स्थित होऊ शकतो. की अधिभूत, पुढे जाऊन आपण जेव्हा म्हणू की ब्रह्म, ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे आत्मा, ब्राह्मण याला, किंवा ब्रह्म हे भगवंतांपासून निघालेलं चैतन्य, प्रकाश त्यांच्यापासून निघालेला. तर या सगळ्याला ब्रह्म म्हटलंय, म्हणजे परब्रह्माचा अंश म्हणजे ब्रह्म, की आपण ब्रह्मस्वरूप आहोत. आणि ब्रह्मभूत, अधिभूत म्हणजे कोण? भगवंत. की अधिभूत, सगळ्याचे काय म्हणतात, सगळ्याचे नियंत्रक करणारे असे सर्वोच्च नियंत्रक कोण आहे? अधिभूत, भगवंत आहे. आणि त्यांचे आपण ब्रह्मभूत, म्हणून ही अवस्था कधी होऊ शकते? की जेव्हा आपण भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला दृढ करू शकतो. मद्भक्तीम लभते परम, जोपर्यंत मनुष्याचं मन भगवंतांच्या चरणकमलावर स्थित होत नाही, तोपर्यंत ब्रह्मभूत अवस्थेमध्ये राहू शकत नाही. मग तो स्वतःला फक्त त्या आत्मिक पातळीवर नाही, तो पुन्हा तो शारीरिक पातळीवर त्याचा विचार करतो. तो ब्रह्मभूत कधी येईल? जेव्हा तो आत्मसाक्षात्कारी भावनेवर त्याचा विचार करेल. आणि म्हणूनच भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये निरंतर युक्त होणे, मन सवयी मन हा कृष्ण पदार विंदयोग, की भगवंतांच्या सेवेमध्ये सवयी मन हा, तो मन जे आहे ते कृष्ण पदार विंदोय, की कृष्णाच्या दिव्यमयी सेवेमध्ये ते युक्त झालं पाहिजे. आणि त्यालाच कृष्ण भावना भावित, की आपण जे कर्म करतो आहोत, जे काही काम करतो आहोत, ते भगवंतांच्या सेवेमध्ये केलं पाहिजे. ते मन, बुद्धी आणि ती इंद्रिय आहेत ती निश्चितच भगवंतांच्या सेवेमध्ये दृढ केली पाहिजे, त्यांना एंगेज केलं पाहिजे, तरच ती कृष्ण भावना अजून दृढ होऊ शकेल. आणि भौतिक दोषातून आणि रजोगुणातून मनुष्य निश्चितच मुक्त होईल. त्याच पुढे एक्सटेन्शन मी जसं म्हटलं की आत्मसाक्षात्कार म्हणजेच भगवंतांशी संबंधित आपलं वैधानिक रूप जाणणं. आत्मसाक्षात्कार, की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे हे स्वरूप जाणलं पाहिजे, की हा मी भगवंतांचा नित्य सेवक आहे. आणि हा आत्मा जो आहे, जीवात्मा जो आहे, हा जीवात्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणूनच भगवंतांची दिव्य सेवा करणं हेच त्याचं नित्य स्वरूप आहे, की भगवंतांचा नित्य सेवक हे त्याचं जे त्याची पोझिशन आहे ना, ती त्यांनी ओळखलेली असते, त्याची जे स्वरूप आहे हे जीवाने ओळखलेलं असतं. आणि मगच तो स्वतःला त्या दिव्य संबंधाला ब्रह्म संस्पर्श केलं जातं, की ब्रह्माशी असणाऱ्या या दिव्य संबंधाला, की कसं होतं, ब्रह्म म्हणजे काय? तर ब्रह्म म्हणजे भगवंतांपासून निघालेलं चैतन्य. ब्रह्माचे अर्थ दोन तीन आहेत. ब्रह्म म्हणजे चैतन्य, भगवंतांपासून, ज्याला आपण म्हटलं की 3 टप्प्यामध्ये तुम्ही भगवंतांना जाणू शकता, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. ब्रह्म हे भगवंतांपासून निघालेलं चैतन्य, परमात्मा हे भगवंतांचं चतुर्भुजाधारी रूप जे आहे, की शंख चक्र गदा कमळ ज्यांनी धरलेलं आहे हातामध्ये, पदस कमळ, आणि त्याच्याच बरोबर पद्म म्हटलेलं आहे त्याला. आणि भगवान हे भगवंतांचं द्विभुजाद्वारी असं भगवान, जे मनमोहक असं श्यामसुंदर रूप आहे. म्हणून ब्रह्म या शब्दाचा अर्थ पुढे जाऊन 8व्या अध्यायात जेव्हा अर्जुन भगवंतांना विचारते की ब्रह्म म्हणजे काय, तर ब्रह्म हा अर्थ, ब्रह्म म्हणजे ब्राह्मण सुद्धा होतो. ब्रह्म म्हणजे भगवंतांपासून निघालेले चैतन्य, कारण हा जो अंश आहे हा परमात्म्याचा अंश आहे, परब्रह्माचा अंश आहे. आणि म्हणूनच या दिव्य संबंधालाच काय म्हटलं, ब्रह्म संस्पर्श. जेव्हा आपण भगवंतांशी एकरूप नाही होते, आपण भगवंतांशी जोडले जातो आणि भगवंतांचे नित्य सेवक आहोत हे स्वरूप आपण जाणायचं. दासान दासान दास. आणि हे जेव्हा आपण, ही जेव्हा स्थिती आपण जाणू ना, बघा की साधं तुम्ही एखादी गोष्ट केल्यानंतर ना त्याचं सगळं क्रेडिट स्वतः न देता, की मी नाही याच्यामध्ये काही केले, ही सगळं भगवंतांची इच्छा आहे. आणि आपण जेव्हा ही पोझिशन स्वतःची जाणतो आणि आपण ही जी काय म्हणतात ना, हे जी फॅक्ट आहे ही जाणतो आणि तेव्हा ऍक्सेप्ट करतो ना, तेव्हा निश्चितच कुठेतरी आपण खूप रिलीफ वाटतो आपल्याला. हे तुम्ही प्रचिती आणा ही, म्हणजे ही कधी आपण, हे खूप टप्प्याटप्प्याने जाईल, सोपं नाहीये, कठीण आहे. पण निश्चित आपण त्या मार्गावरती स्वतःला थोडं थोडं का होईना प्रगत करू शकतो. शक्य आहे, अशक्य नाहीये, कठीण आहे, पण अशक्य नक्कीच नाही. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. येस, वाचणार माताजी, विमल माताजी, पुष्पा माताजी. हरे कृष्णा.
वाचू का माताजी? येस माताजी, वाचा, चालेल. वास्तविक योगी सर्व प्राणी मात्रांमध्ये मला पाहतो आणि सर्व प्राणी मात्रांना सुद्धा माझ्यामध्ये पाहतो. निस्संदेह आत्मसाक्षात्कारी व्यक्ती मला भगवंतांना सर्वत्र पाहते. तात्पर्य: कृष्ण भावना भावित योगी हा परिपूर्ण द्रष्टा असतो. तो परब्रह्म श्री कृष्णांना परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित असल्याचे पाहतो. ईश्वरः सर्वभूतानां हृदयेषोऽर्जुन तिष्ठति. भगवंत आपल्या परमात्मा रूपात कुत्रा आणि ब्राह्मण दोघांमध्ये वास करतात. परिपूर्ण योगी जाणतो की भगवंत हे नित्य दिव्यच असतात आणि ते कुत्र्यामध्ये वास करत अथवा ब्राह्मणामध्ये वास करत भौतिक प्रकृतीने ते प्रभावित होत नाहीत. हीच भगवंतांची परम समदृष्टी होय. स्वतंत्र आत्मा ही प्रत्येक हृदयामध्ये स्थित असतो, परंतु तो सर्वव्यापी नसतो. आत्मा आणि परमात्म्यामध्ये हाच भेद आहे. जो वास्तविकपणे योगाभ्यास करीत नाही तो हे पाहू शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य हा श्री कृष्णांना श्रद्धायुक्त आणि श्रद्धाहीन दोन्ही प्रकारच्या मनुष्यांमध्ये पाहू शकतो. स्मृतीमध्ये याला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. आता तत्वाच्च मातृत्वाच्च आत्मा ही परमो हरिही. भगवंत हे सर्व जीवांचे उगमस्थान असल्यामुळे ते पालनकर्ता आणि मातेप्रमाणे आहेत. ज्याप्रमाणे माता सर्व मुलांशी समानतेने वागते त्याचप्रमाणे परमपिता किंवा माता भगवंतही समानतेने वागतात. म्हणून परमात्मा प्रत्येक जीवामध्ये नित्य वास करतो. बाह्यतः सुद्धा प्रत्येक जीव भगवंतांच्या शक्तीमध्ये स्थित आहे. 6व्या अध्यायामध्ये सांगितले जाईल सातव्या की अध्याय, मुख्यतः सातव्या. सॉरी 7व्या अध्यायामध्ये सांगितले जाईल की मुख्यतः भगवंतांच्या आध्यात्मिक किंवा परा आणि भौतिक किंवा अपरा या दोन शक्ती आहेत. जीव जरी आध्यात्मिक शक्तीचे अंश असले तरी ते भौतिक शक्तीद्वारे बद्ध होतात. याप्रमाणे जीव हे सदैव भगवंतांच्या स्थितीतच स्थित असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक जीव हा भगवंतांमध्ये स्थित आहे. योगी सर्वांकडे समदृष्टीने पाहतो, कारण त्याला माहीत असते की सर्व जीव आपापल्या कर्मफलानुसार विविध अवस्थांमध्ये असले तरी ते सदा सर्वदा भगवंतांचे सेवकच असतात. जेव्हा जीव भौतिक शक्तीत असतात तेव्हा ते भौतिक इंद्रियांची सेवा करतात आणि जेव्हा ते आध्यात्मिक शक्तीत असतात तेव्हा ते भगवंतांची प्रत्यक्ष सेवा करतात. कोणत्याही दशेमध्ये जीव हा परमेश्वराचा सेवकच असतो. ही समदृष्टी कृष्ण भावना भावित व्यक्तीकडे पूर्णपणे असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून पंडित हा समदर्शिना. या आधीच्याही अध्यायामध्ये मला वाटतं होतं की जो एक कुत्रा, एक चांडाळ असू दे, एक ब्राह्मण असू दे, किंवा कुठल्याही प्रकारची व्यक्ती असू दे, 84 दक्ष योनींमध्ये प्रत्येक जीवामध्ये भगवंत हे परमात्म्याच्या स्वरूपा म्हणजेच क्षीरोदकशाही विष्णू हे जे भगवंतांचं रूप आहे, पुरुषावतार जो भगवंतांचा महाविष्णू जो कारण सागरामध्ये आहे, जे कर्णोदकशाही विष्णू आहेत आणि त्यांचेच जे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. तर क्षीरोदकशाही विष्णू याच स्वरूपामध्ये भगवंत हे परमात्मा स्वरूपामध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये वास करतात. मग तो कुत्रा असू दे, तो चांडाळ असू दे, तो ब्राह्मण असू दे, तो कुठलीही व्यक्ती असू दे, कुठलाही जीवात्मा असू दे, भगवंत हे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये निवास करतात. आणि जो हे प्रत्यक्षपणे पाहतो तोच प्रत्यक्ष योगी होय, कारण तो भौतिक प्रकृतीने प्रभावी होत नाही. आणि म्हणूनच ही भगवंतांची परम समदृष्टी होय. स्वतंत्र आत्मा ही प्रत्येक हृदयामध्ये स्थित असतो, पण तो सर्वव्यापी नसतो. त्याचं उदाहरण 13व्या अध्यायामध्ये खूप छान दिले, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. कारण क्षेत्र जे आहे, तर क्षेत्र हे शरीर आहे आणि क्षेत्रज्ञ याचे दोन आहे, आत्मा आणि परमात्मा. पण हा जो आत्मा आहे ना, तो आत्मा त्या शेताची, जर याला उपमा द्यायची झाली तर शेतकरी असतो ना, तो फक्त त्याच्या शेतापुरताच ती गोष्ट जाणतो. पण हेच सूर्यदेव, म्हणजे जेव्हा सूर्यदेव हा सगळीकडे प्रकाश देत असतो, तर तो काही असं ठराविक इतक्याच भागाला आणि तितक्याच भागाला प्रकाश देत नाही. तो सगळ्या शेतांना आणि सगळ्या पूर्ण त्या जमिनीला तो जाणतो आणि पूर्णपणे प्रत्येक ठिकाणाला तो जाणू शकतो. त्याचप्रमाणे आत्मा हा फक्त त्या इंडिव्हिज्युअल शरीराला जाणू शकतो, पण परमात्मा हा प्रत्येक हृदयामध्ये निवास करतो आणि म्हणूनच तो प्रत्येकाला जाणू शकतो, कारण ते चैतन्य प्रत्येकामध्ये आहे.
आणि जो वास्तविकपणे योगाभ्यास करत नाही तो मात्र हे जाणू नाही शकत. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी श्रद्धायुक्त आणि श्रद्धाहीन हे दोन प्रकारचे मनुष्य आपण बघू शकतो. स्मृतीमध्ये याला पुढील प्रमाणे पुष्टी दिली आहे. आत्तत्वाच्च मातृत्वाच्च आत्मा ही परमो हरिही. कसं आहे की भगवंत हे पालन करत आहे मातेप्रमाणे. आई जसं आपल्या मुलांना, मग तो कितीही वाईट असू दे, कितीही द्वाड असू दे, कितीही मस्तीखोर असू दे, तो आईचाच मुलगा असतो. त्याच आईचा मुलगा एखादा हुशार असेल, एखादा द्वाड असेल, पण ती आई दोघांनाही ती आईच असते. दोघांचीही ती आईच असते आणि ती मातेप्रमाणेच त्यांना त्यांचा सांभाळ करत असते, त्यांचं पालन पोषण करत असते. तसेच भगवंत आहे. आणि म्हणूनच आपल्याला दिसतंय की एक आणि म्हणूनच बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. प्रकृती ही माता असली, हे पुढे जाऊन ही उपमा दिली आहे. पण इथे ज्या स्वरूपामध्ये आपल्याला सांगितलंय की प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करणारे भगवंत हे पालन करत आहे. भगवंत हे पालन करत आहे. जसं आपण म्हणतो की ही सृष्टी निर्माण केलेली आहे, ही ब्रह्मांनी केली, पण प्रथम निर्माता कोण आहे? भगवंत आहे. ब्रह्मा हे द्वितीय निर्माता. ब्रह्मांनी भगवंतांच्या आदेशानुसार ती दिव्य सृष्टी निर्माण केली आणि म्हणूनच प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते तिथे स्थित आहेत. आणि अशा या पराशक्तीचा आपण भान, ज्या 7व्या अध्यायात पुढे जाऊन आपण बघणार आहोत, परा आणि अपराशक्ती. परा ही भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे, अपरा ही भौतिक म्हणजे कनिष्ठ शक्ती आहे, तीही भगवंतांचीच निर्मिती आहे. पण आपण कुठे आहोत? आपण त्या मार्जिनल एनर्जीवर आहोत, आपण त्या तटस्थ शक्तीवरती आहोत. कारण भगवंतांनी बॉल इज इन युअर कोर्ट. भगवंतांनी इंटरफिअर भगवंत कुठेच करत नाही. भगवंतांनी सांगितलंय की मी तुम्हाला आध्यात्मिक मार्ग दिलेला आहे. यू हॅव टू डिसाइड की तुम्हाला त्या भौतिकतेमध्ये एनग्रॉस व्हायचंय, तिथे इंटँगल व्हायचंय, तिथे कुठेतरी गुंतून राहायचंय, का तुम्हाला आध्यात्मिक मार्गावरती प्रगती करायची आहे. आणि म्हणूनच सर्व जीव आपापल्या कर्मफलानुसार विविध अवस्थांमध्ये असले तरी ते सदा सर्वदा भगवंतांचे सेवकच असतात. जेव्हा जीव भौतिक शक्तीत असतात तेव्हा ते भौतिक इंद्रियांची, म्हणून ते गोदास होतात. कारण ते इंद्रियांच्या काय म्हणतात ना, इंद्रियांचं सेवत्व स्वीकारतात. कारण का असतात? कारण ते भौतिकतेमध्ये असतात. मला हे हवं, मला ते हवंय. कारण ते मन, ती बुद्धी आणि ती इंद्रिय, ही तिन्हीवरती ती वासना बसलेली असते. आणि त्याच्यामुळे कसं आहे की जसं मी त्या रिमोट कंट्रोलचं उदाहरण दिलं की तो रिमोट कंट्रोल तुम्हाला म्हणतोय का की मला लावा घेऊन, त्याप्रमाणे तुम्ही त्या रिमोट कंट्रोलला कंट्रोल करताय. तो रिमोट तुम्हाला कंट्रोल नाही करत आहे. त्या मनाला तुम्ही कंट्रोल करायचं, मनाने तुम्हाला कंट्रोल करता. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही भौतिकतेमध्ये असता तेव्हा तुम्ही त्या मनाकडून कंट्रोल केले जातात. कारण ती इंद्रिय कंट्रोल करतात, तुम्ही त्या बॉडीली कन्सेप्शनशी असतात. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी भगवंतांचा विसर पडलेला असतो, तिथे कृष्ण मिसिंग असतात पूर्ण. पण हेच तुम्ही आध्यात्मिकतेमध्ये असता तेव्हा भगवंतांची प्रत्यक्ष सेवा करता. कारण ती तुमची पराशक्ती असते, तुम्ही त्या पराशक्तीचाच भाग आहात. तुम्ही मूळ आध्यात्मिक, आपण मूळ आध्यात्मिकच आहोत. म्हणून आत्म्याचा मूळ स्वभाव अध्यात्मक म्हणजे काय? पुढे जाऊन 8व्या अध्यायात जेव्हा अर्जुन विचारतोय अध्यात्म, आत्मा म्हणजे आत्म्याचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिकच आहे. हे विसरतोय, फक्त याचं विस्मरण होतंय भगवंतात सांगताय. आणि म्हणूनच तो परमेश्वराचा नित्य सेवकच आहे. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि न सॉरी तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. हरे कृष्ण. इतर कोणाला वाचायचं आहे का? विमल माताजी, पुष्पा माताजी, मीनल माताजींनी लीव केलंय, वाचतो त्या म्हणाल्या होत्या. येस, हो हो, वाचू पाहिजे. वाचा माताजी, वाचा. जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही, तसेच तोही मला कधी दुरावत नाही. तात्पर्य: कृष्ण भावना भावित व्यक्ती निश्चितच भगवान श्रीकृष्णांना सर्वत्र पाहतो आणि सर्व काही कृष्णामध्ये पाहतो. अशी व्यक्ती भौतिक प्रकृतीच्या सर्व निरनिराळ्या व्यक्तींना
पाहत असल्याचे दिसते, परंतु सर्व काही श्रीकृष्णाच्याच शक्तीचे प्रकटीकरण असल्याचे त्याला ज्ञान असल्याने प्रत्येक गोष्टीत त्याला श्रीकृष्णाच्या उपस्थितीची जाणीव असते. श्रीकृष्णाशिवाय कोणतीही गोष्ट अस्तित्वात राहू शकत नाही आणि श्रीकृष्ण हेच सर्व गोष्टीचे अधिपती आहेत. हेच श्रीकृष्ण भावनेचे आधारभूत तत्व आहे. कृष्ण भावना म्हणजे कृष्ण प्रेमाची परिपक्वता होय आणि ही स्थिती भौतिक मोक्षाचीही अतीत आहे. आत्मसाक्षात्काराच्या अतीत या कृष्ण भावनेच्या स्तरावर भक्त श्रीकृष्णाशी एकरूप होतो. अर्थात भक्तासाठी श्रीकृष्ण हेच सर्वस्व होतात आणि भक्त कृष्ण प्रेममय होतो. त्यानंतर भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये अत्यंत निकट संबंध प्रस्थापित होतात. त्या अवस्थेमध्ये जीवाचा कधीही विलय होऊ शकत नाही. तसेच भगवंतही भक्ताच्या दृष्ट्या होत नाहीत. श्रीकृष्णामध्ये विलीन होणे म्हणजे आध्यात्मिक विनाशच आहे. भक्त असा धोका पत्करीत नाही. ब्रह्मसंहितेत सांगितले आहे की 5.38 प्रेमांजन छुरीत भक्ती विलोचनेन छुरीत भक्त विलोचनने संत सदैव हृदेषु विलोकयन्ति. चुकतंय माताची माझ्याकडे. यं श्याम सुंदरम अचिंत्य गुणस्वरूपम गोविंदम आदिपुरुषम तमहं भजामि. मी आदिपुरुष श्री गोविंदांना प्रणाम करतो. ज्यांना भक्त प्रेमरूपी अंजनाने माखलेल्या नेत्रांनी पाहतात. भक्तांच्या हृदयामध्ये निवास करणाऱ्या श्री गोविंदांना त्यांच्या शाश्वत श्यामसुंदर रूपामध्ये पाहिले जाते. या अवस्थेत भगवान श्रीकृष्ण भक्ताच्या दृष्टीआड कधीही अगोचर होत नाहीत. तसे भक्तही भगवंताच्या दृष्टीआड होत नाहीत. हृदयस्थित परमात्म्याच्या पाहणाऱ्या योग्याच्या बाबतीत हीच गोष्ट लागू पडते. असा योगी विशुद्ध भक्त बनतो आणि स्वतःच्या ठायी भगवंतांना पाहिल्याविना क्षणभरही जगणे तो सहन करू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत हे जे भक्त आणि भगवंतांचा संबंध आहे ना, हा अतिशय सुंदरपणे इथे व्यक्त केलेला आहे की श्रीकृष्णांशिवाय म्हणजे श्रीकृष्ण हे सर्व गोष्टींचे अधिपती आहेत. हेच कृष्ण भावनेचे आधारभूत तत्व आहे आणि म्हणूनच कृष्ण प्रेमाची परिपक्वता म्हणजेच कृष्ण भावना आहे आणि हीच स्थिती भौतिक मोक्षाच्याही अतीत आहे. तसं आपण म्हणतो ना की या रजो सत्व गुणाच्या गुणातीत जे पुरुषोत्तम भगवान ज्या 15व्या अध्यायात आपण पुरुषोत्तम भगवानांना जाणणार आहोत ते गुणातीत आहेत आणि म्हणूनच ही जी स्थिती आहे ही मोक्षाच्याही पलीकडे आहे आणि आत्मसाक्षात्काराच्या अतीत या कृष्ण भावनेच्या स्तरावर भक्त श्रीकृष्णांशी एकरूप होतो. अर्थात भक्तासाठी श्रीकृष्ण हेच सर्वस्व होतात आणि भक्त कृष्ण प्रेममय होतो. त्यानंतर भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये नित्य निकट अत्यंत निकट संबंध प्रस्थापित होतात आणि या अवस्थेमध्ये जीवाचा कधीही विलय होऊ शकत नाही. तसेच भगवंत भक्ताच्या दृष्टीआड होत नाहीत. श्रीकृष्णांमध्ये विलीन होणे, आता विलीन होणं आणि एकरूप कसं आहे मग हा की भगवंतांशी जोडलं जाणं आणि भगवंतांमध्ये विलीन होणं. इथे कुठेतरी द्वैत आणि अद्वैतवाद हा आपण म्हणतो. अद्वैतवाद हा जो शंकराचार्यांनी सांगितलेला आहे की त्यांनी भगवंतांना पूर्णपणे म्हणजे गोविंदमादि पुरुषम तमहं भजामि की त्या भगवंतांना सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड की सर्वोच्च नियंत्रक आहे. पण तिथे कुठेतरी जो अद्वैतवाद जो सांगतो ना आपल्याला तो विलीन व्हायला मग तिथे कुठेतरी वेगळी आयडेंटिटी राहत नाही आणि भक्त भगवंत बनू शकतो. पण तसं चैतन्य महाप्रभूंनी नाही सांगितलं. अचिंत्य भेद अभेद तिथे आपण कुठेतरी जाणतोय की आपल्याला वेगळी आयडेंटिटी आहे आणि ती आयडेंटिटी राहूनच आपण भगवंतांशी जोडले जाऊ शकतो. भक्त भगवंतांचं कसं आहे ना की भक्त राहणारच नाही हो ना. मग जर तुम्ही भक्त म्हटलं नाही मग तिथे कुठेतरी जर तो द्वैतवाद नसेल आणि दोन वेगवेगळ्या आयडेंटिटीज नसतील तर भक्त आणि भगवंतांमधला संबंध तरी कसा प्रस्थापित होऊ शकेल. कारण भक्ताची जागा ही भगवंतांच्या चरणाशीच आहे. कारण दास जेव्हा भगवंतांच्या चरण कमलांवर तो विलीन होईल की चरण कमलांशी तो वाढला जाईल तेव्हा तो भक्त आहे. नाहीतर तो एकरूप होऊन तो विलीन होऊन मग त्या आत्म्यामध्ये ते जे मायावादी लोक की कुठेतरी मग तिथे फक्त विलीन होणं आणि भगवंत फक्त
या द्विभुजाधारी रूपामध्ये फक्त पृथ्वी तलावर आलेत, पण पुन्हा ते इथून जाताना मग पुन्हा ते म्हणजे एक शक्तीच आहेत आणि असे म्हणजे तर्कवाद आहेत, तिथे कुठेतरी मायावाद आहे, तर्कवाद आहे. आणि म्हणून ब्रह्मसंहिता आपल्याला सांगते, प्रेमांजन छुरित भक्ती विलोचनेन संत सदैव हृदयेश विलोकयन्. जे साम सुंदर मचिंत्य रूप गुण स्वरूप गोविंद मादि पुरुषम तमहम भजामि. की या भगवंतांना, या गोविंदांना आपण अ, अ, नमस्कार करतोय, प्रणाम करतोय. कोणाला? तर त्या प्रेमांजन छुरीत, म्हणजे ते प्रेमाचं अंजन डोळ्यामध्ये घालून आणि त्या प्रेमाच्या अंजनाने भरलेल्या अशा नेत्रांनी आपण भगवंतांना बघतो आहेत. आणि भक्ताच्या हृदयामध्ये निवास करणाऱ्या या गोविंदांना, की जे भगवंत भक्ताच्या हृदयामध्ये निवास करतायत, त्या गोविंदांना त्यांच्या शाश्वत सामसुंदर रूपामध्ये पाहिलं जातं. अशा त्या गोविंदांना आपण प्रणाम करतो आहोत. आणि म्हणूनच ते प्रेमांजन, ते प्रेमाचं अंजन डोळ्यात घालून भगवंतांना बघितलं ना, तर त्या भगवंतांशी भक्ताचा तो संबंध निश्चितच स्थापित होऊ शकतो. एक मिनिट मला एक सेकंद द्या, प्रभूजी कॉल करताय. मला एक सेकंद द्या, भागवतमचा आपला क्लास आज होणार नाही म्हणून प्रभूजींचा फोन होता, तर मी तो मेसेज फक्त एकदा टाकून घेते.
क्षमस्व. तर आज आपला भागवतमचा वर्ग होऊ शकणार नाही, ती वेळेत सगळ्या भगवान भक्तांना कळवण्यासाठी प्रभूजींचा फोन होता, तर तर अशा प्रकारे आपण ज्या द्वैत आणि अद्वैत वादाला बघितलेलं आहे, पुढे जातोय आपण. सर्व भूत स्थितम यो मां भजत्येकत्व मा स्थितः सर्वथा वर्तमानोपि सयोगी मयि वर्तते. हरे कृष्ण. पुष्पा माताजी म्यूट आहात तुम्ही, वाचायची इच्छा आहे तुमची? विमल माताजी वाचू शकता, योजना माताजी, कोणी वाचा तिघींपैकी. वाचते मी. वाचा माताजी. हा. जो योगी मी आणि परमात्मा अभिन्न असल्याचे जाणून परमात्म्याच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो, तो सर्व परिस्थितीत माझ्यामध्ये सदैव निवास करतो. तात्पर्य: परमात्म्यावर ध्यान करीत असलेला योगी आपल्या अंतर्यामी श्रीकृष्णाचे विस्तारित रूप असलेल्या चतुर्भुज शंख चक्र गदा पद्मधारी श्री विष्णूंना पाहत असतो. योगी व्यक्तीने जाणले पाहिजे की श्री विष्णू आणि श्रीकृष्ण हे अभिन्न आहेत. या परमात्मा रूपामध्ये श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतात. शिवाय असंख्य जीवाच्या हृदयात स्थित असणाऱ्या असंख्य परमात्म्यामध्ये कोणताही भेद नाही. तसेच श्रीकृष्णाच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये सदैव युक्त असलेल्या कृष्ण भावना भावित व्यक्तीमध्ये आणि परमात्म्यावर ध्यान करण्यात मग्न असलेल्या परिपूर्ण योगी व्यक्तीमध्येही मुळीच भेद नाही. कृष्ण भावना भावित योगी भौतिक जगतात असताना जरी विविध कर्मामध्ये गुंतलेला असला तरी तो श्रीकृष्णामध्ये सदैव स्थित असतो. याला श्रील रूप गोस्वामीच्या भक्ती रसामृत सिंधू 1.2 187 मध्ये पुष्टी देण्यात आली आहे. निखिला स्वप्यवस्थातु जीवमुक्तः स उच्यते. कृष्ण भावना भावित कर्म करण्यास भगवत भक्त हा आपोआपच मुक्त झालेला असतो. नारद पंचरात्र याला पुष्टी देतात. द्विग्वालाद्यन निश्चिन्ने कृष्णे चेतो विधाय च तन्मयो भवती क्षिप्रम जीवो ब्रह्मणी योजयेत. सर्वव्यापी आणि देशकालातील श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपावर ध्यान एकाग्र केल्याने मनुष्य श्रीकृष्णांच्या चिंतनात तल्लीन होतो आणि मग त्यांच्या दिव्य सहवासाच्या सुखम अवस्थेची त्याला प्राप्ती होते. कृष्ण भावना म्हणजे योगाभ्यासातील परमोच्च समाधीस्थ अवस्था होय. श्रीकृष्ण हेच परमात्म रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये उपस्थित आहेत. केवळ या ज्ञानानेच योगी निर्दोष होतो. भगवंताच्या या अचित्य शक्तीबद्दल वेद गोपालातापनी उपनिषद 1.21 पुढील प्रमाणे सांगतात. एकोपी सन बहुधा यो वभाती. भगवंत जरी एकच असले तरी ते असंख्य हृदयामध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्मृतिशास्त्रात सांगण्यात आले आहे की एक एव परो विष्णु सर्वव्यापी न संशयः ऐश्वर्यात रूपमेकं च सूर्यवत बहुश्रेयते. श्री विष्णू हे एकच आहेत तरीही निश्चितच ते सर्वव्यापी आहेत. ज्याप्रमाणे सूर्य एकाच वेळी अनेक ठिकाणी दिसतो त्याचप्रमाणे आपले एकच रूप असले तरी ते आपल्या अचिंत्य शक्तीच्या प्रभावाने सर्वत्र उपस्थित आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण ज्याने भगवंतांना त्या भगवान स्वरूपाला जाणलेलं आहे, म्हणून पुन्हा म्हटलं नसेल की द्वैत आणि अद्वैत म्हणजे जिथे भक्त आणि भगवंतांचा संबंध कधी होईल, जेव्हा तुम्ही भगवंतांना आपलं एक वेगळी आयडेंटिटी, आणि भक्तापासून भगवंत हे वेगळे आहेत आणि म्हणूनच ते सर्वोच्च आहेत. आणि अशा भक्तांशी भगवंतांचा संबंध, रादर भगवंतांचा भक्ताशी संबंध हा निश्चितच प्रस्थापित होतो जेव्हा ते त्याप्रमाणे त्यांची आयडेंटिटी असते. त्याप्रमाणे भक्त हा भगवंतांपासून वेगळा असतो.
आणि म्हणून आधीच्या श्लोकामध्ये जे जाणलं आपण अचिंत्य भेद अभेद, की स्वरूप जरी एकच थेंब समुद्राचा जरी खारट असला तरी अख्खा समुद्र ही खारटच असतो. पण म्हणूनच त्या खारटपणा जो आहे ना तो एक असू शकतो. म्हणून एकच स्वभाव आहे परंतु परिमाण वेगवेगळे आहे. आणि तशाच स्वरूपाने आपण इथे जाणायचं आहे की तिथे कुठेतरी वेगळी आयडेंटिटी आहे, जीवाला वेगळी आयडेंटिटी आहे. ती कुठेही भगवंतांमध्ये विलीन होत नाहीये, एकरूप होत नाहीये. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी तो अचिंत्य भेद अभेद पूर्णपणे जाणून घ्यायचा आहे, तरच तो प्रस्थापित संबंध होऊ शकतो. आणि म्हणूनच परिपूर्ण योगी व्यक्तीमध्ये मुळीच भेद नाही. की कृष्ण भावना भावित व्यक्ती आणि परिपूर्ण योगी हे निश्चितच आहे. कारण परिपूर्ण योगी हा त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांशीच एकरूप, भगवंतांशी जोडला जात असतो. त्याचप्रमाणे कृष्ण भावना भावित व्यक्ती हा भक्तीच्या मार्गावरती भगवंतांशी जोडला जात असतो. कुठल्या माध्यमातून? भगवंतांच्या सेवेतून आणि भगवंतांच्या नामस्मरणाने आणि अनेक नवविध सेवातून. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, वंदनम, अर्चनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदन, की या सगळ्या सेवांनी भगवंतांशी जोडले जातात. मग भगवंत म्हणत नाही येतो. म्हणून आपल्याला 9व्या अध्यायात म्हटले पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्ती परुतम मशनामी प्रयतात मना, की मग अतिशय प्रेमाने, हे जे प्रेम आहे ना, कारण भगवंत हे भावाचे भुकेले आहे. आणि म्हणून तर ते भक्तांच्या संघासाठीच या पृथ्वी तलावर येत आहेत. नाहीतर त्यांनी एका आदेशाने बऱ्याच गोष्टी साध्य केल्या असतात. आणि म्हणूनच इथे भगवंतांना सांगितलेलं आहे की कृष्ण भावना भावित योगी भौतिक जगतात असताना जरी विविध कर्मांमध्ये गुंतलेला असला तरी तो श्रीकृष्णांमध्येच सदैव स्थित असतो. आणि भक्ती रसामृत सिंधूमध्ये याची पुष्टी दिलेली आहे की भगवत भक्त हा आपोआपच मुक्त झालेला असतो. कारण तो कृष्ण भावना भावित कर्म करत असतो. त्याने ते कर्म करण्याचं ठरवलेलं असतं, पण ते कर्म त्याने भगवंतांना अर्पण केलेलं असतं. तिथेच त्याला मुक्ती मिळालेली असते, कारण तिथेच तो त्या कर्माच्या बंधनातून मुक्त झालेला असतो. त्या कर्माच्या फळांनाही त्याला भोगायचं नसतं आणि त्यामुळे त्याच्या परिणामांचाही त्याला भोग भोगायला, त्या फळांना त्याला उपभोगायचं नसतं. रादर त्याच्यामुळे त्याच्यापासूनच्या होणाऱ्या परिणामांनाही त्याला भोगायला लागत नाही. त्या सगळ्यापासून तो निश्चितच मुक्त होऊ शकतो. आणि यालाच मग आपण वेगवेगळ्या ज्या नारद पंचरात्रीमध्ये आणि ज्या भक्ती रसामृत सिंधूचं, त्यानंतर गोपाल लतापनी उपनिषद याच्यामध्ये की एकोपी सन बहुधा योग वभाती, की कशा प्रकारे सन बहुधा योग वभाती, भगवंत हे जरी एकच असले, जसं आपण म्हटलो की पूर्ण विधस्य, भगवंतांपासून काहीही निर्माण झाले तरी भगवंत कम्प्लीट आहेत. त्याचप्रमाणे भगवंत हे एकच असले तरी ते सगळ्यामध्ये, मग त्या परमात्मा एकाच अंशातून. म्हणूनच भगवंत 10व्या अध्यायात अर्जुनाला म्हणतायत की कशाला एवढ्या सगळ्या विभूती तुला हव्या आहेत, की जिथे मी एकाच अंशातून सगळं विश्व व्यापलेलं आहे. कारण 84 लक्ष योनीतून त्या एका अंशातून, की तो अंश परमात्म्याचा अंश हा आत्मा आहे आणि तो जीवात्म्याच्या हृदयामध्ये भगवंत स्थित आहे आणि तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि म्हणूनच तिथे स्मृतीशास्त्रातही म्हटलेलं आहे की श्री विष्णू हे एकच आहेत, तरी निश्चितच ते सर्वव्यापी आहेत. ज्याप्रमाणे सूर्य कुठेही उगवला, आपण सूर्योदय हा कितीतरी वेगवेगळ्या ठिकाणून बघतो बघा. कारण सूर्य उगवल्यानंतर तो सगळ्या ठिकाणं प्रकाशित करतो, तो कुठेतरी ठराविक जागाच प्रकाशित करत नाही. त्याचप्रमाणे तो एकाच वेळी अनेक ठिकाणी दिसतो. एकाच वेळी तो सूर्य एकच असला तरी तो आपल्याला निरनिराळ्या ठिकाणून तो सूर्योदय बघायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे भगवंत हे एकच आहे, पण निश्चितच ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. ज्याप्रमाणे अर्जुनाला भगवद्गीता सांगितली तर तिथेच विश्वरूप दर्शन पण कुठे वेगळ्या ठिकाणी, की एक कॉन्फरन्स रूम घेतली, एक वेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत आणि तिथे मी तुला माझं स्वरूप दाखवतो, नाही. तिथे प्रत्यक्ष रणांगणावर कुरुक्षेत्राच्या ठिकाणी तिथेच भगवंतांनी ते विश्वरूप दाखवलंय. हे भगवंतांच्या अनेक शक्तींद्वारा दाखवले. म्हणून भगवंत हे जवळही आहेत आणि भगवंत हे दूरही आहेत. जिथे भगवंतांनी ज्या आपण बघतो परीक्षित महाराजांचे, म्हणजे उत्तरेच्या पोटामध्ये जो गर्भ वाढत होता, जो परीक्षित महाराजांचा गर्भ होता, की ज्या अभिमन्यूच्या बाळाला भगवंतांनी त्या गर्भामध्ये वाचवलेलं आहे, की भगवंत त्या गर्भामध्ये राहून, की त्या गर्भाच्या हृदयातही भगवंत स्थित आहेत. आणि तिथून बाहेर येऊन भगवंतांनी त्या गर्भाचंही संरक्षण केलेलं आहे. जिथे उत्तरा भगवंतांना आळवत होती आणि म्हणूनच तो एकच असा अंश होता आणि जो तिच्या पोटामध्ये वाढत होता, की जो पांडवांचाच
पुढे वारस होता आणि त्याला भगवंतांनी निश्चितच संरक्षण दिलेलं आहे. असे हे भगवंत सर्वव्यापी आहे आणि म्हणून एकच असले तरी ते असंख्य हृदयांमध्ये. तर आपण इथे थांबूया का आज? किती झालेत? 5:45 झालेत. बरेच कमी जण पण आहेत मला वाटतं. तर सायली माताजी वगैरे काही कारणाने त्यांनी लिहिलंय आणि इव्हन मिनल माताजी लीव्ह झाल्या. तर आपण थांबूया आज इथे. 31 श्लोक झालेले आहेत. पुढच्या वेळेला अध्याय पूर्ण होईल. 32-47 श्लोक आहेत. पुढचे 15 श्लोक आपण पुढच्या वेळेला पूर्ण करूया. तर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. मी शेअरिंग थांबवते. तर आजच्या श्लोकांविषयी काही मनामध्ये शंका आहे, प्रश्न आहे आणि छान तुम्ही भक्तिवृक्ष काल सुरू केलात योजना माताजी. अभिनंदन तुमच्या सगळ्यांचं. अभिक हरी बोल, सगळ्यांना हरी. हो, धन्यवाद. तर कसा झाला तुमचा पहिला भक्तिवृक्षाचा वर्ग? छान झाला माताजी. छान झाला थोडा माताजी. आवाजाचा प्रॉब्लेम आहे, चांगला झाला काल. हो ना, ठीक आहे ठीक आहे, खूप छान. माताजी हा, आवाज येतोय? तुम्ही भगवद्गीता सुरू केलीत का? हो, हा, तुम्ही पहिला सांगितल्याप्रमाणे आम्ही श्लोक सुरू केले आणि पहिले 3 श्लोक झालेत व्यवस्थित. काल जरा म्हणजे सगळ्यांना एकत्र करण्यामध्ये सुरुवातीचे 10 मिनिटं गेले, ठीक आहे. त्याच्यामुळे मग अर्धाच तास मिळाला. पहिले एक दोन त्याच्यात तुम्हाला मग 3 श्लोक झाले. राईट राईट होईल. हे पहिल्या 1-2 सेशन मध्ये होईल. पण एकदा तुमचं सगळं हा, सुरळीत झालं की आपोआप तुम्ही छान सगळे कराल. पण तुम्हाला आता कळलं ना, निश्चित आलं तर पुढच्या वेळेला मी नक्की प्रयत्न करेन, कारण मी एका सेशन मध्ये होते त्यामुळे तुम्हाला जॉईन नाही करू शकले. पण निश्चित मी पुढच्या वेळेला, तुम्ही सोमवारीच भेटताय ना सगळेजण? हो, सोमवारीच माताजी. 3 वाजता. 3 वाजता ठीक आहे. मी प्रयत्न करीन पुढच्या वेळेला नक्की हा, थोडं. 3 वाजता. ठीक. पण खूप हा, छान. आम्ही म्हणजे मीनल माताजी म्हणत होत्या की आपण झूम मीटिंग करूया, कारण याच्यामध्ये काहीतरी 40 मिनिट्सच रेस्ट्रिक्शन आहे ना फ्री मध्ये बरोबर बरोबर. झूम मीटिंग मध्ये. मग त्या म्हणत होत्या की आपण गुगल मीट वर भेटूया म्हणून गुगल मीट जरा पुढच्या अनलिमिटेड ह्याला आहे. झूम सेशनला मीटिंग पुढच्या. 40 मिनिटं, 40 मिनिटाची हा, मर्यादा आहे. पण गुगल मीटवर तुम्हाला मिळू हा, शकतं. येस. तो खूप छान, नक्कीच. हा. एक सुरुवात आणि झालेली त्या आहे. श्लोक सुद्धा शिकवतात त्याच्यामुळे. हा, श्लोक सुद्धा शिकायला मिळतात त्यांच्याकडनं. खूप छान खूप छान.